मित्रांनो, नुकतीच मुंबईकरांसाठी खूप चांगली बातमी मिळालेली आहे। अर्थातच मुंबईमध्ये मुंबई मेट्रो लाईन 7 आणि 2 लोकार्पण झालेलं आहे। त्यावर आपण सविस्तर व्हिडिओ पाहिलेला आहे, म्हणजे म्हाडा प्रकल्पाला मिळणाऱ्या चालना हा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे आणि त्याची काही क्षणचित्र आहेत ती आम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेली आहेत। गुंदवली रेल्वे स्टेशन अर्थात अंधेरी ईस्ट इथून त्याचं 16 पार पडला होता। त्याच्यात आपण काही जणांच्या मुलाखती घेतलेल्या होत्या। जो काही 16 होता ते आम्ही दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे आणि नंतर आम्ही ठरवलं की जी काही मेट्रो आहे ती पब्लिकसाठी कधी खुली सुरू होणार आहे, तर पब्लिकसाठी ती 20 जानेवारीला सुरू करण्यात आलेली आहे संध्याकाळी 4 वाजता। आणि म्हणून आम्ही ठरवलं की जी काही मेट्रोची सुरुवात होणार आहे त्या मेट्रोने आपण पहिला प्रवास करायचा आणि त्याचं दर्शन आपल्या प्रेक्षकांना सुद्धा घडून आणायचं, कारण हा प्रवास आपल्या म्हाडाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे। म्हणून आम्ही पोहोचलो घाटकोपरवरून अंधेरी पश्चिम डीआर नगर रेल्वे स्टेशन जे मेट्रो स्टेशन आहे त्या ठिकाणी, आणि डीआर नगरवरून जी काही पिवळी मार्गिका आहे त्या पिवळ्या मार्गिकेने आम्ही पुढील मार्गक्रम केलेलं आहे। तर आता आपण आलेलो आहोत मित्रांनो मेट्रोच्या आतमध्ये आलेलो आहोत आणि मेट्रोचा एकदम जो काही प्रवास आहे पुढील प्रवास आपण करणार आहोत मेट्रो क्रमांक 2A यांनी आपण आजचा प्रवास करणार आहोत। इकडे जे आहे आपण पाहतो घाटकोपरचं आहे। या पैसे म्हणजे लाईनला वगैरे करायची गरज नाही ना, तिकट्यासाठी काय करायची गरज नाही। ओके, म्हणजे आम्ही पण आपलं स्वतःच काढू शकतो ना? हां, तुम्ही स्वतः काढू शकता। हे सिंगल आहे, जायच्या वेळेस राऊंड 2 ओके, रिटर्नच्या वेळेस ओके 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 थँक्यू।
मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आपण म्हाडा संदर्भात किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते अपडेट्स आपण घेत आहोत आणि पाहिले की जे काही नवीन मुंबईची लॉटरी येणार आहे त्याच्यासाठी अनेक जण वाट पाहत आहेत आणि अनेकांना त्याची उत्सुकता लागलेली आहे की नेमकं ही लॉटरी कधी खुली केली जाणार आहे आणि लवकरच मुंबईतील या प्रकल्पाची एक लॉटरी निघणार आहे. पण मुंबईत लॉटरीतील सगळ्यात महत्त्वाचा प्रकल्प मित्रांनो पहाडी गोरेगाव आणि पहाडी गोरेगाव या प्रकल्पाला आता अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे, ते म्हणजे मेट्रोमुळं. तर सध्या मी ज्या ठिकाणी उभा आहे मित्रांनो हे आहे मेट्रो स्टेशन आणि या मेट्रो स्टेशनचं नाव आहे पहाडी गोरेगाव, ज्या ठिकाणी म्हाडाचा मुंबईतील सगळ्यात मोठा प्रकल्प किंवा सगळ्यात मोठी लॉटरी जाहीर केली जाणार आहे. म्हणूनच या पहाडी गोरेगावच्या अनुषंगाने आज आपण संपूर्ण अपडेट घेणार आहोत की नेमका अपकमिंग लॉटरीच्या माध्यमातून किंवा अपकमिंग लॉटरीच्या मानाने या म्हाडाच्या प्रकल्पाला एक अनन्यसाधारण महत्त्व नक्कीच प्राप्त झालेलं आहे. मी फक्त तुम्हाला स्टेशनचा लुक दाखवलेला आहे. जो काही प्रकल्प आहे पहाडी गोरेगाव येथील म्हाडाचा प्रकल्प तोही मी तुम्हाला इथूनच दाखवेल, याच स्टेशनमध्ये उभं राहून दाखवेल आणि त्याशिवाय जे काही आपल्याला अपडेट्स मिळतील किंवा जे काही आपल्याला व्हिज्युअल्स घेता येतील ते व्हिज्युअल्स मी घेऊन ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. म्हणून अपकमिंग मुंबई लॉटरीसाठी जे अर्जदार वाट बघत आहेत त्यांच्यासाठी नक्कीच ही खुशखबर असणार आहे आणि या संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK प्रॉपर्टी न्यूज. तर मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे ते आहे पहाडी गोरेगाव मेट्रो स्थानक आणि याच पहाडी गोरेगावच्या बाजूलाच म्हाडाचा सगळ्यात मोठा प्रकल्प म्हणजे अपकमिंग लॉटरीतील सगळ्यात मोठा प्रकल्प अर्थातच जो पहाडी गोरेगाव या नावाने पहाडी गोरेगाव या नावाने ओळखला जातो, किंबहुना बांगूरनगर या नावाने ओळखला जातो. तर मी तुम्हाला इथून घेऊन जाणार आहे त्या प्रकल्पाच्या ठिकाणी आणि पहिलं मी तुम्हाला मेट्रोतून तो प्रकल्प नेमकं कसा दिसतो हे दाखवणार आहे. आणि तर या मेट्रो स्थानकापासून जो काही पहाडी गोरेगावचा जो काही म्हाडाचा प्रकल्प आहे तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. इकडेच मित्रांनो हा जो तुम्हाला दिसतोय खूप मला वाटतं लाईट दिसतंय, हाच जो प्रकल्प दिसतोय हाच आहे पहाडी गोरेगाव येथील म्हाडाचा प्रकल्प आणि त्या म्हाडाच्या प्रकल्पाचं सध्या कलरिंगचं काम सुरू आहे. नेमकं साईटवर जाऊन मी तिथले अपडेट देणारच आहे. पण आजचं महत्त्वाचं अपडेट हेच होतं मित्रांनो की मेट्रोच्या अनुषंगाने या प्रकल्पाचं जे काही महत्त्व वाढणार आहे ते महत्त्व सांगण्यासाठी किंवा त्याचं महत्त्व पाहण्यासाठीच आपण आलेलो होतो. अगदी मेट्रोच्या जवळ आहे, वॉकेबल अंतरावरती हे मेट्रो स्टेशन बनतं आहे पहाडी गोरेगाव म्हाडाच्या कॉम्प्लेक्सपासून. म्हणून येणाऱ्या काळामध्ये पहाडी गोरेगाव या मेट्रोच्या म्हाडाच्या प्रकल्पाला मात्र अत्यंत जास्त प्रमाणात प्रतिसाद मिळेल याच मात्र शंकाच नाही आहे.
तर मित्रांनो, म्हाडा प्रकल्पाच्या एका बाजूला आहे पहाडी गोरेगाववरील मेट्रो स्टेशन आणि दुसऱ्या बाजूला आहे लोअर मालाड हे स्टेशन आणि दोन्ही स्टेशनच्या मध्ये हा पहाडी गोरेगावचा म्हाडाचा प्रकल्प उभारला गेला आहे आणि त्याची लॉटरी काही दिवसामध्येच येणार आहे. पण मित्रांनो, इथून दोन्ही प्रकल्प दाखवणार आहे. जे काही बांगुरनगर आणि पहाडी गोरेगाव हे काही 2 टप्प्यामध्ये काम सुरू आहे. हे दोन्ही टप्पे मी तुम्हाला इथून दाखवणार आहे आणि पाहूया नेमकं त्याचं काम कशा प्रकारे सुरू आहे आणि लोकलमधला किंवा मेट्रोमधला व्ह्यूसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर लोअर मालाड इथून नेमकं तो व्ह्यू कसा दिसतो हे मी तुम्हाला आता दाखवतो. तर या दोन्ही प्रकल्पाचं काम ऑलमोस्ट झालेलं आहे मित्रांनो. फक्त कलरिंगचं काम सुरू आहे, व्हाईट शेड दिलेलं आहे आणि इतर जे काही कामे असतील मी प्रत्यक्षात त्या साईटला व्हिजिट करून किंवा त्या प्रकल्पाला व्हिजिट करून इतर माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे.
तर मित्रांनो, एकंदरीत आपण जे काही म्हाडाची लॉटरी येणार आहे त्या अनुषंगाने आपण आज सविस्तर माहिती पाहिलेली आहे. यानंतर पुढील भागामध्ये आपण त्या प्रकल्पाच्या ठिकाणी जाऊन त्या प्रकल्पाबद्दलची अधिकची माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा भाग, आणि नक्कीच जो काही अपकमिंग मुंबई म्हाडाची लॉटरी आहे त्या अनुषंगाने पहाडी गोरेगाव या ठिकाणचं महत्त्व नक्कीच वाढलेलं आहे, आणि या मेट्रोमुळं त्या प्रकल्पाला नक्कीच वेगळा आयाम मिळणार आहे, हेही तितकं सत्य आहे. तर आता आपण मुंबईमध्ये ज्या ज्या ठिकाणी लॉटरी येणार आहे त्या प्रत्येक ठिकाणी आपण व्हिजिट करणार आहोत आणि तेथील संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आणि पुण्याचेही अनेक कमेंट्स येतात मित्रांनो, पुण्यामध्ये सुद्धा व्हिजिट करा. पुण्यातही आपण लवकरच व्हिजिट सुरू करणार आहे. तर हे होतं मित्रांनो म्हाडाचा अपकमिंग मुंबईच्या संदर्भातलं, पहाडी गोरेगावच्या संदर्भातलं महत्त्वाचं अपडेट जे आपल्यापर्यंत पोहोचवणं आम्हाला आवश्यक वाटलं. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह नवीन प्रकल्पाच्या ठिकाणी. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.